मार मार मार, अरे मार उसको, अरे घरात उठ के मार मार मार, सब चल चल मार मार मार, मेलो एक मेलो, दौड़ दौड़ रे कोण असावे बघ बघ बघ, मार उठ के शाबास. कामाक गेलेलो जरा काजीने जावचा. कामासून घेऊन काळजी नाही हो तर काय करतल, काजी लागले हो कोण हरात झाल्या. अरे पोपो आमरे पोपो काय पोपो नुसतो गेमिंग नुसतं टका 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 ऑब्जी का फोब्जी चालूच असतं रातभर 2 वाजता जायना ना आणि सकाळी धांग उठतलो, गाडी स्टार्ट मारला का गेलो दोड्या मार्गात. म्हणजे पबजी आता चालूच असतं. आणखी 4-5 जण आहोत त्याच्याबरोबर. होय मा. वर काळजी नाही वारते. हो चल बरं तर मुगी भेटाय. हा बरं. मार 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 मार, मेलो मेलो, धाव धाव धाव, अरे गोळे सोपले मेले दी, शे मारा मारा मार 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 रे, मार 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 मार, गुळी येती गुळी येती गुळी येती, मार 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 मार, हा मेलो राव तुका मार देते राव. मार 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 मार, गुळी येती मरे, मारा मारा मार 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 मारा नाही मार, अरे गुळी सोपले, मार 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 मार, गुळी सोपले दिसता काय का, मार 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 मार, नको नको काजी जाऊ आता ना काजी जम होय तडे लोक काजी होत अजून ते निसतो नको मोबाईल ये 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 तुका मोबाईल येते नको रे मोबाईल देते तुका ये मोबाईल देते तुका ये पप्पा नको रे नको मोबाईल अरे मोबाईल होय हा निसतं गेमिनी रात दिस गेमिनी 2-2 वाजा सर नीट नाही ना काजी कोण जातलो मी हा मी कामासून आत्ता येईल मरे तुका सगळ्याच्या जांग काय आलेला दिसतो ते मोबाईलवर असत हा नको नको 2-2 वाजा सर मोबाईलवर सकाळी मग धांग उठतय मरे ती गाडी घेतली आणि फिरला म्हणून मोठं जांग ना बघा मरे काजीनी जाण बघा मरे जा तू मी केव्हा तो आता तू केव्हा तो मारू नको केव्हा तो आता तू आणि सांची माका 500 रुपये हाडून दी समजला मा काजी वी गाणी मारू नको चल सांची काळजी जमून जर 500 रुपये हाडूक नसलं तर तुझो मोबाईल आणि तुका जेवण आणि घर चुकला ना ना आता हट तू जा तू चल चला इतके फकान फक काढून होतो का ना ते बघ. ओ काका गुणू पडले रे. ना रे ना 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 माका दिसले बोणू कसे रे ना ना ना
अरे आज सूर्य पश्चिमे उगवलो काय का? अरे बापाने दिली फायरिंग आणि मोहावलं कसे काजी लागी करून हाड म्हणून आता येऊचा लागला. आता बघ कशी सगळी फगान फग लागी करून ना घरा होईल वाट लागले तुझे बापा तर मी काय निश्चय आता तर काजी लागे करतो सगळे एखादे आज सगळी फकात लागी करून झाडून. म्हणजे यंदा काय काजी लागले काय ना तुमचे? ना रे काय ना रे काय ना काय ना तुमचे काय ना रे गेल्या वर्षा काय काजी लागलेले म्हणत यंदा ना म्हणतात तसं नेट ना काजी काय मेले सांगतो. सकाळी घरातून सण जात आणि सांची येत आता काजी असं म्हटलं तर आवतात आणि लागतात तो ना. बाबलो सांगा 8-9 क्विंटल जातले म्हणून काय सांगत. अरे नाही रे बाबल्याचा काय घेऊन बसला तो मी लोक काय सांगता त्या का माहिती आमचे काजी लागले काय ना ते. चल माका जाऊ आहे हा. मी जातो. काय जाऊ सगळे आता एका देगेन सगळे उरबडतो. 1-2 हजार तरी जमा होय. बापाने सांगले ना आता ना सगळे जातो. आता ह्या देगेन सुरू केलेले बरे. गणबाई मोगरा गणाची टाळी गणबाई मोगरा मीरा? हॅलो हॅलो पप्पा चल ऑनलाईन आहे चल पबजी खेळूया पबजी चल मजा येते ये. ऑनलाईन गेम खेळाया नका रे बाबा. बापाने दिली फायरिंग काजी लागी करतो. मी ना पप्पा असं नाही तू 5 मिनिटं ये पप्पाचा बिप्पाचा मगे बघूया 5 मिनिटं ये एकच गेम खेळूया झाला. जमतच ना काजी नाही आहो आता यो बो. ये रे बाबा किती सगळे येईल असत 5 मिनिटाच्या वरती 1 सेकंद दिलं ना तू झाला मा चल मरे सगळे येईल. 5 मिनिटं आता वाजले 5 मिनिटं मरे माका परत काजी लागी करू होय. 5 मिनिटं चल तुझ्या आयटम शपथ 5 मिनिटं मरे फक्त 5 मिनिटं. हा बाकीचे येईल मग सगळे. हा येतो तर हा बरोबर चला सगळे येईल ऑनलाईन जास्त काची मगे लागे करी आता कमाय तर बघत मार मेलो बरा आला. मार मेलो मार अच्छा मार मारा नाही. मार अरे पीछे देख मारा नहीं मार मिलो क्यों करो. यस विनर चिकन डिनर. यस एकट्यान मारले 13 जण. यस विनर चिकन डिनर. यस एक खावरा मोबाईलच्या भानगडीत केव्हा छान झाली काय कळकच ना. काजी लागी करूचे रवले बापू आता का दौरूच मेलू. आता सांची जर घराकडे जाऊ तर काजी लागी करू होय जमत ना. आता मोबाईल होईत दौरतो जितके गावतो तितके तरी लागी करतो. बाकीचा मरा नाही चढे उरबडतो गावतो.
बाबा छान मरे झाली. आता हे 2000 ते लागी करतो. आता काळ का तर रानात कोण राहतो तो. अरे देवा काय रे हा बापा एक सांगलेलो फकान फक सगळा एक लागी करतो म्हणा. शे इतके करतो काय म्हणा तितके तर तितके मला नाही त्या मोबाईलात जर खेळ नसलो इतक्या सगळे लागी करतो होतो कंटाळो. आता बापान बघले तर दौरूचो सुद्धा ना दोंपारचा चुकला रातचा चुकला जेवण सगळा चुकला तर मोबाईल घेता दिसता काढून. अरे देवा काय म्हणून करतो बापू आता दौरू ना मकाशी परत आता मुगडे खाऊचे लागतात ते काजी इतके पहिली पाठ डुकले मुगडे खान खान आता काजी लागली मला नाही काय करतो मोबाईलाच्या नादात कंटाळ बघले मग काजी ना काय ना बापू आता दौडतो ना. आज काशी बरे जमले जबरदस्त. आज काय टेन्शन ना आज काहीतरी बरा जमता आज जमला. आज पैशांचं नुसतं पावला आज रातचा भागता. मोबाईलाच्या नादात काजी लागी पुढची रोवली बापू काय आता दौरी ना बघ. राजा काय रे याची बालदी भरलेली दिसता आणि माझी वरती शिरामार होरा ना आता बापू काय दौरूच लोक आयडिया. अरे काय सगळा पप्यान खळवटून मरे सगळा काय ता जमयल्या. बरोच घाम काढल्या काजी बरे गावले. माझ्यापेक्षा जास्त मरे जमयल्या. आज ह्यो बरोच काय नेटात काय काजीने घुसलो तो काय सगळ्या बराच केल्या. कसे रे होरतले आता एकट्यानं आता जमासारखे आहो दे ना जमणार रे. काय हा हा कसं बघ वडता हा तो जड हा बालदीन काजीच जमायला तसे. नाही रे उन्नत खूप जमले रे काजी खूप. आज काय शेत जमले एक नारे जमनत खूपच जमले. बघतोय काय कितके जमायले. खूप रे बाबा रे जोड रे खूप. श्रीरामा काय काय खोई बघून चालतंय आणि काय या बघून चाल मरे. मी कसं बघून चला तुका काय सगळे आता काजी माझे उडेल. हा 7 नंबरचा माझा आहे कलाम तुझा आहे 7 नंबरचा कलाम. आता काय आता मी करतो माझी बालदी भरून हाडली ती बघता जितके वरसून हाडलो ती कशी जड जड उचलीत ती सगळे माझी भरलेली होती मरे बालदी. शे अरे आता काय करतलंय काय हा माझी मोठी बालदी हा मरे. होय पण माझी भरलेली होती मरे बालदी. म्हणजे माझी भरली बघलाय ती आता कसं वडीत हाडली होती. शी वाढ लागले ती काय आता आता पुढे काय करूया का आता माझा ऐक मी काय सांगतो आता झालो काळो काय करूया माहिती आम्हा हे सगळे काजी एकटी लागी करूया सगळं हो. आणि शेटी याच्या दुकानावर जाऊन विकूया जितके पैसे येतले ना त्याचे अर्धे अर्धे करूया.
कोणाचा कोणाक नाही झगडा नको आणि काय नको. आता काय पर्याय नाही आताच करू मग येतात म्हणतो आता काय करूया भरूया आणि सगळे एकटे हर ऐकूया. सगळे या एक भर ना ह्या एक आहे. चल चल वावर ना तो वावर केलाय ती शिरा काय एक तर काळोख झालं मच्छरी फोडतो भर भर. अरे ती बालदी ती हडे त्याच्यात भरता त्यात भरले वावर बघून चाल रे या बरोबर चलतो या आ दिले आणि वावर केले माका दाखायचं शांतपणा डेली तो मरे काजी ह्या आता बघून ती आम्ही आता माझा भरून माका हाडतो खुळा ती. कुत्रा कळावला आता ती नवीन तो आता माका कळाव व्हाया आता मग पाड पडली वाढलेले शाप माझी समजला मा हे काजी घेऊन बायले वाद खुश करतो होतो तो साप मोकळं करून टाकलं मारानी रे काय पटकी आता फटकी काय बायल शेट्टीच्या दुकानावर जाऊया इकूया आणि अर्धे अर्धे पैसे घेऊया काय कसला घेऊन बसलं ना रे ते बायल वाद खुश झाली की सगळा बरा असतो काय बायलेचा दररोज बायल खुश की सगळा घर खूप तुला का नाही राहा भर भर जाऊया तुझी बालदी कशी भरांग ना आता त्याने खोली आणि खडे गेले ते गावतले बालदी कशी भरतली काय विचारत टकला मॅड झाला आता तुझा चल येईन जा काळोख झालं खराब जोड आली काय काजींचो काय दर हा सध्या 130 130 ह्या करा मोजा बघूया किती आपण बघूया किती आले 7.5 किलो आले 7.5 किलो म्हटलं म्हटलं किती 990,000 रुपये देतं 500 हा हा चला 500 म्हटलं झालं नक्की 10,000 आले हाय रे झाले तुझे 500 चल बरं आता नाही हा चल बरं चला हो येतो बरं काका बरं भराला बाबा 500 तरी गावले त्याला बापाचो मारय वाचलो आणि सगळाच वाचला जेवणही गावला आणि मोबाईलही गावलो आणि हे केसही कापून येलो वाद बरा झाला मस्तपैकी वाद माणसात तरी दिसतलो नाहीला बापायचे गाडी कोण खातलो असा नाही तरी अरे वा माका येता तर खेळा अगो चा तरी हाड मगो चा तरी हाड बघ काम करून करून जीव जाम झालो काय पुढे पुढे बोलताय तियात दिया तिचा नको माका चा दिवची लागली का हेंका ह्या आता असं पप्पा अरे पप्पा येईल हो हे 500 आणि काली जाणं येईल हा आणि विकून आणलं ते काजी विकलो आणि ते 500 रुपये घेऊन हा बरं केलं बरं. बघ दाढी बिडी करून अरे वा हो. मस्त वाटते हा आता माणसात दिसलं हा. काय कळलं मग तुझ्या सारख्या पोरांनी मरे मेहनत करूची काम करूच मी बघ या मोबाईलला दिसतोय ना तुझ्या सारख्या पोरांनी मरे गोवालो मूस कसं फिरावं. काय बोलताय कष्टात रे पण दोनपारा मुगडे मारले बघ ते जाम दुखतात पाठी काका रागाच्या भरात जाता बाबा म्हणून काय झाला चल वयले फळ येर बाम दवरलो तो बरो घासून ला चल मोबाईल रवाना काजीनी जाया ऍक्शन
मोबाईलवर आणि गेमिनी नुसते मोबाईलला राहा नको काजी नाही जाया फक्त मोबाईलवर आणि गेमिनी रवा नको चल फक्त मोबाईलवर आणि गेमिनी राहा नको काजी नाही जाय नाहीतर माझ्या बरी तारा जातली समजला. आणि काजीने जाण 4 पैसे कमायला समजला बा. आणि समजला तर समजला आम्ही जे व्हिडिओ करतो हा. सगळ्यांक तुमच्या गावातल्या मित्रांक फॅमिली जितक्या जाय तितक्या सगळ्यांका शेअर करा आणि सबस्क्राईब करा लाईक करा चला बाय बाय बाय. काय बोलतय रे पण ते मुगडे मारले बघ ते अजून दुखत रे. टाका रागाच्या भरात जाता बाबा म्हणून काय झाला चल वयले फळ बाम दवरलो तो बरो घासून ला